नमस्कार, मी रोशन अनिल जाल्टे, राहणार वडाळी नजीक तालुका निफाड जिल्हा नाशिक। माझ्याकडे 15 एकर द्राक्ष बागेत क्षेत्र आहे, त्यामध्ये थॉम्सन सीडलेस आणि शरद सीडलेस या व्हरायटीज आहे। मी 2011 पासून द्राक्ष शेतीला सुरुवात केली। मी बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग केल्यानंतर 1-2 वर्ष जॉब केला मार्केटिंगमध्ये, आणि त्यानंतर शेतीमध्ये घरच्यांना मदत करणं सुरुवात केली। आणि जसं जसं फिरत गेलो, माहिती घेत गेलो, त्यानंतर 2015-16 साली रॉड्रिगो ओलिवा, जे वर्ल्ड वाईड टेबल ग्रेप कन्सल्टंट आहे, त्या ग्रुपला मी जॉईन झालो। त्यांच्याकडनं खरे पाणी नियोजनाचं महत्त्व समजलं। पहिले फक्त जमिनीच्या वरचे भागाचा आपण विचार करायचो की झाड कसं आहे, काय आहे, आणि हा थंब रूल झालेला आहे की कुठलं पेस्टिसाईड वापरायचं, कुठला रोग आल्यानंतर काय करायचं। किंवा पहिलं पाणी नियोजनकडे कोणी बघत नव्हतं, पण रॉड्रिगो ओलिवा यांच्या भेट झाल्यानंतर, त्या ग्रुपला जॉईन केल्यानंतर पाणी नियोजनाचे महत्त्व समजले, आणि तिथून खरं इरिगेशन मॅनेजमेंटला सुरुवात झाली। तर त्यावेळेस आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे खड्डा घेऊन हँडफिल मेथडने पाणी नियोजन करायचो। त्यानंतर मग सेन्सर्सची माहिती मिळाली, आम्ही सेन्सरची माहिती मिळाल्यानंतर मग सेन्सर इन्स्टॉल केले, आणि त्याची क्रॉस चेकिंग पण केली की सेन्सर आणि हँडफिल बरोबर येत आहे का नाही, आणि जेव्हा पूर्ण विश्वास बसला मग त्याच्यानंतर मग खऱ्या अर्थाने ह्या प्रोजेक्टला सुरुवात झाली। त्यामध्ये बरेच खूप फायदे आहे, जेवढा तुम्ही खर्च बाकीच्या गोष्टींवरती करता तेवढाच जर पाणी नियोजनावरती केलं तर तुमचं झाड येईल देरा, तर सगळ्या गोष्टींना फरक पडतो। द्राक्ष शेती करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती पाणी नियोजन। पाणी नियोजन खूप महत्त्वाचे, कारण झाड 2 गोष्टींमुळे स्ट्रेसमध्ये जाते, एक तर खूप पाणी किंवा खूप कमी पाणी। तर जेव्हा तुम्ही आपण पाणी नियोजनाचा विचार करतो त्यावेळेस प्रॉपर वापसा कंडिशन राहिली पाहिजे नेहमी बागेमध्ये, जेणेकरून रूट डेव्हलपमेंट, झाडाची ग्रोथ वगैरे चांगली होईल, न्यूट्रिएंट्स अपटेक पण चांगले होईल। तर यासाठी सेन्सरचा खूप फायदा होतो आहे की किती तास पाणी दिलं पाहिजे, किती दिवसांनी दिलं पाहिजे पाणी। झाड जेवढं स्ट्रॉंग असेल, जेवढं हेल्दी असेल, तेवढं तुमचं बाकीचा खर्च कमी होणार आहे। PGR जो पेस्ट मॅनेजमेंटसाठी पण जो खर्च येतो, या सर्व आणि हे फक्त पाणी नियोजनामुळे आपण साध्य करू शकतो। त्यासाठी सेन्सर ॲडॉप्ट केले पाहिजे। त्यानंतर वेदर स्टेशनचा एक असा फायदा आहे की इथला आपला मायक्रोक्लायमॅटिक डाटा मिळतो आपल्याला रोजचे रोज, तुमचं एअर टेम्परेचर, सॉइल टेम्परेचर, एअर ह्युमिडिटी, लक्स लाईट, त्याच्यानंतर ETO कळतो, या गोष्टी। आणि ह्या कळल्यामुळे आपल्याला कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव होणार आहे याची आपल्याला डेली माहिती मिळते, मग त्या अनुषंगाने आपणही आपलं स्प्रेचं नियोजन करू शकतो। आणि दुसरी गोष्ट, मला माझ्या ॲपमध्ये Δt पण समजतो, जेणेकरून मी प्रॉपर स्प्रेईंगचं टायमिंग साधू शकतो की कुठली वेळ योग्य आहे स्प्रेईंग करण्यासाठी किंवा PGR ॲप्लिकेशनसाठी। आणि इथून मागे माझ्या फार्मचा जो क्लायमॅटिक डाटा होता तो माझ्याकडे नव्हता, हे ॲपमुळे तो सेव्ह होत जा। माझे समजा 4 प्लॉट आहे आणि 4 प्लॉट 5-5 दिवसाच्या अंतराने छाटले, एप्रिल कटिंग म्हणजे फाउंडेशन प्रुनिंग आपण ज्याला म्हणतो, आणि ज्यावेळेस फ्रूट प्रुनिंग करू, जेव्हा समजा एखाद्या प्लॉटला अडचण आली फ्रूटफुलनेसची, तर मी मागे जाऊन बघू शकतोय की ह्या प्लॉटला फाउंडेशन प्रुनिंगच्या वेळेस लक्स लाईट किती मिळाला, टेम्परेचर किती होतं, डिग्री डेज व्यवस्थित होते का नाही, तर या गोष्टी आपणही बघू शकतोय। ते मग इथून मागे ते नव्हतं, पण आता माझा पूर्ण माझ्या स्वतःचा डाटा हा सेव्ह होतोय, भविष्यात याचा खूप फायदा होणार आहे डिसिजन घेण्यासाठी।